हॅलो फ्रेंड्स, इलेक्ट्रोक्रक्स यूट्यूब चॅनलवर तुमचं मी वॉर्म वेलकम करतो. आता आपण एन्व्हायरमेंट लेक्चर सिरीजचा नेक्स्ट कन्सेप्ट घेणार आहे. तर त्यामध्ये आता काय बघायचं आहे, रिन्युएबल्स रिसोर्सेस आहेत, त्यानंतर नॉन रिन्युएबल रिसोर्सेस आणि सायक्लिक रिसोर्सेस, ह्या तीन गोष्टी आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. आजच्या लेक्चरला रिन्युएबल रिसोर्सेस पाहणार आहोत. तर चला आता स्टार्ट करूया आपण. रिन्युएबल रिसोर्सेस काय काय आहेत रिन्युएबल रिसोर्सेस, त्याच्या आधी रिन्युएबल रिसोर्सेस म्हणजे काय ते पाहूया आपण. बघा इथे डेफिनेशन आहे, रिसोर्सेस दॅट कॅन बी रिप्लेस नॅचरली इन द कोर्स ऑफ द टाइम आर कॉल्ड ॲज द रिन्युएबल रिसोर्सेस. ही डेफिनेशन आहे मित्रांनो. ह्या सब्जेक्टला पहिल्यापासूनच ऑब्जेक्टिव्ह टाईपच क्वेश्चन येत होते, आताही येणार आहेत. मी तुम्हाला जसं जसं क्वेश्चन विचारत जाईन तसे तसे तुम्ही उत्तर पण द्यायचे आहेत, कारण का ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चनला थरले अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. तर तुमचं इथंच क्वेश्चन नंबर 1 तयार झालेला आहे. क्वेश्चन नंबर 1 काय आहे, क्वेश्चन नंबर 1 आहे तुमचा, व्हॉट इज द रिन्युएबल रिसोर्सेस. तर ॲन्सर काय आहे, रिसोर्सेस दॅट कॅन बी रिप्लेनिश्ड नॅचरली इन द कोर्स ऑफ टाइम आर कॉल्ड ॲज द रिन्युएबल रिसोर्सेस. कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्ही लिहायचं आहे. एक्झाम्पल ऑफ रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस काय आहेत, एक्झाम्पल काय आहेत बघा. प्रत्येक एक्झाम्पल तुम्ही सेपरेट कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि जर जे मुलं नवीन असतील ह्या चॅनलवर त्यांनी चॅनल जरूर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून त्यांना न्यू नोटिफिकेशन ज्यावेळी लेक्चर अपलोड होईल त्यावेळी लगेच मिळत जाईल. आणि जेवढे आत्ता प्रेझेंट आहेत त्यांनी सर्वांनी लेक्चर लाईक करायचं आहे, जेणेकरून माझंही मोटिवेशन वाढेल. एक्झाम्पल ऑफ रिन्युएबल रिसोर्सेस काय आहेत, सोलार पॉवर आहे, हायड्रो पॉवर आहे, विंड पॉवर आहे, टायडल पॉवर आहे, जिओथर्मल एनर्जी आहे आणि बायोगॅस आहेत. हे 6 एक्झाम्पल आहेत. तुम्ही हे 6च्या 6 एक्झाम्पल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत सेपरेटली. दुसरा क्वेश्चन काय आहे तुमच्यासाठी, हा कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहायचं आहे तुम्ही. एक्झाम्पल्स ऑफ रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस काय आहेत, सोलर पॉवर आहे, हायड्रो पॉवर आहे, विंड पॉवर आहे, टायडल एनर्जी आहे, जिओथर्मल एनर्जी आणि बायोगॅस एनर्जी आहेत. हे 6 एक्झाम्पल्स आहेत, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सर लिहायचे आहेत मला. क्वेश्चन काय आहे, व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ रिन्युएबल एनर्जी रिसोर्सेस. कमेंट बॉक्समध्ये जरूर उत्तर लिहायचं आहे ह्याचं. चला आपण नेक्स्ट जाऊया आता. तर पहिला आहे आता आपण जे बघितलं ते सोलर पॉवर. द सन इज द पॉवरफुल रिसोर्सेस ऑफ एनर्जी दॅट प्रोव्हाइड्स अर्थ विथ ॲज मच ऑफ एनर्जी एव्हरी आवर ॲज कलेक्टिव्हली यूज इन द इयर वर्ल्ड वाईड. बघा, सन इज द पॉवरफुल रिसोर्सेस ऑफ, सन इज द पॉवरफुल रिसोर्स आहे, पॉवरफुल रिसोर्स आहे कुठल्याही एनर्जीचं. इथं बघा दिलेलं आहे 2 मिलियन युनिट ऑफ सोलर एनर्जी डज द अर्थ इंटरसेप्ट. किती इंटरसेप्ट होते, 2 मिलियन एनर्जी इंटरसेप्ट होते. सोलर एनर्जी इज ऑब्टेन्ड फ्रॉम द सन बाय कॅप्चरिंग द सोलर रेडिएशन अँड कन्व्हर्टिंग इनटू अनदर फॉर्म ऑफ एनर्जी पर परफॉर्म व्हेरियस ॲक्टिव्हिटी. व्हेरियस ॲक्टिव्हिटी करण्यासाठी सोर्स काय लागतं, तर एनर्जी लागत असते. मला एक सांगा तुम्ही, क्वेश्चन नंबर 3 तुमच्यासाठी असेल, सूर्यावरून पृथ्वीवर सूर्यकिरण येण्यासाठी किती सेकंदाचा कालावधी लागतो. तुम्ही हे क्वेश्चनचा आन्सर जो पहिल्यांदा देईल त्याचं नेक्स्ट लेक्चरला मी नाव आधी सुरुवातीला घेईल. काय आहे क्वेश्चन बघा, सन टू अर्थ, काय क्वेश्चन आहे, सन टू अर्थ एनर्जी लाईट रेज येण्यासाठी किती सेकंद टाईम टी काढायचा आहे, किती सेकंद लागतात. ह्याचं जो करेक्ट आन्सर देईल त्याचं पहिल्यांदा नेक्स्ट लेक्चरला नाव घेतलं जाईल. टॉप 3 लोकांची नावं घेतली जातील. आता बघा, सोलर एनर्जी ऑब्टेन्ड फ्रॉम सन बाय कॅप्चरिंग द सोलर रेडिएशन अँड कन्व्हर्टिंग इनटू अनदर फॉर्म ऑफ एनर्जी. म्हणजे त्याचा युजेस काय होतं. आता क्वेश्चन नंबर 4 तुमच्यासाठी इथंच आहे बघा, हे सेपरेटली कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. व्हॉट इज द यूज ऑफ सोलर एनर्जी काय आहेत, सोलर कुकर आहे, सोलर हीटर आहे, सोलर इलेक्ट्रिसिटी जनरेटर, हे 3 काय आहेत उपयोग
आहेत सोलर एनर्जीचे. आता नेक्स्ट पार्ट काय, हायड्रो पॉवर. हायड्रो पॉवर इज द एनर्जी दॅट डिराइव्ड फ्रॉम द फॉलिंग द वॉटर ऑर रनिंग वॉटर. फॉलिंग वॉटर इज channeled through the water turbine which rotates a shaft and drive the electric generator, converting into motion into electrical energy. मोशन इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी कन्वर्ट केलं जातं. म्हणजे पाणी उंचावरून खाली पाडलं जातं, टर्बाईन फिरवून टर्बाईन आणि जनरेटर कपल करून इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते. काय नेक्स्ट, डॅम आर कन्स्ट्रक्टेड अक्रॉस द रिव्हर इज युज्ड फॉर जनरेशन ऑफ हायड्रो इलेक्ट्रिसिटी. तुमच्यासाठी 5वा क्वेश्चन असेल माझा, क्वेश्चन नंबर 5. महाराष्ट्रातलं 3 जनरेटिंग स्टेशनची नावं सेपरेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहेत. 3 सेपरेटली कमेंट बॉक्समध्ये टाकायची आहेत. आता बघा युजेस काय आहे हायड्रो पॉवर प्लॅन्टचे. हायड्रो पॉवर प्लॅन्टचे युजेस काय आहेत, आर जनरेशन ऑफ द पॉवर अँड रिड्यूस द नंबर ऑफ एफर्ट्स, प्रोड्यूस अ नंबर बेनिफिट्स सच एज फ्लड कंट्रोल, इरिगेशन अँड वॉटर सप्लाय. हे 2 युजेस आहेत. क्वेश्चन नंबर 6 आहे तुमच्यासाठी, व्हॉट इज द युजेस ऑफ हायड्रो पॉवर प्लॅन्ट. तर मी जेवढं अंडरलाईन केले तेवढं जरी कमेंट बॉक्समध्ये लिहिलं तरी चालेल. प्रत्येक क्वेश्चनचं आन्सर तुम्हाला लिहिलं पाहिजे, जेणेकरून तुमचाही अभ्यास होत जाईल. एवढं लक्षात ठेवा तुम्ही. नेक्स्ट काय आहे बघा आता, विंड एनर्जी. विंड एनर्जी. Winds are caused by the uneven heating of the atmosphere by the sun. Question number 7 काय आहे, हाऊ टू जनरेट विंड. हाऊ टू जनरेट विंड म्हणजे वारा कसा तयार होतो, तर कसा होतो, winds are caused by the uneven heating of the atmosphere by the sun. सन कडून तुमचं जे वातावरण तापलं जातं ते प्रत्येक वेळी समसमान तापलं जातं अशातला भाग नाही. काही ठिकाणी जास्त तापलं जातं, काही ठिकाणी कमी तापलं जातं, आणि त्याच्यामुळंच काय होतं, वाऱ्याची निर्मिती होते. तुमच्यासाठी हा 6वा क्वेश्चन असेल, हाऊ टू जनरेट विंड. हाऊ टू जनरेट विंड. क्वेश्चन नंबर 6 आहे तुमच्यासाठी, हाऊ टू जनरेट विंड. Large wind farms are consist of hundreds of individual wind turbines which are connected to the electric power transmission network. आता हे कसं होतं, तर बघा इलेक्ट्रिकलच्या मुलांना माहीत असेल, इथं हे रोटेशन होत आहे आणि ह्या रोटेशनमुळं इथं जो टर्बाईन आहे ह्या ठिकाणी टर्बाईन आणि जनरेटर कपलिंग असतं आणि हे कपलिंगनुसार इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते. या कपलिंगनुसार इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते. क्वेश्चन नंबर 7 तुमच्यासाठी असेल, व्हॉट इज द युजेस ऑफ विंड टर्बाईन. युजेस काय, साहजिकच काय, विंडचं यूज करून इलेक्ट्रिसिटी जनरेट करायचं आहे. विंडचं यूज करून इलेक्ट्रिसिटी जनरेट करायचं आहे, हे आपल्या विंड टर्बाईनचं सगळ्यात महत्त्वाचं युजेस आहे. आता बघा हे टायडल एनर्जी. नेक्स्ट काय आहे, टायडल एनर्जी. नेक्स्ट काय आहे, टायडल एनर्जी. टायडल एनर्जी काय, द एनर्जी डिराइव्ड फ्रॉम द राईज अँड फॉल ऑफ द सी टाइड्स इज कन्व्हर्टेड इंटू इलेक्ट्रिसिटी ॲट सी शोअर. म्हणजे समुद्र किनाऱ्यावर लाटांच्या येण्यानं कमी जास्त होण्यानं जे टर्बाईन फिरवलं जाते तिथं इलेक्ट्रिसिटी यूज केली जाते. म्हणजे जे युजेस काय, टायडल एनर्जी इज यूज्ड टू रोटेट द टर्बाईन अँड जनरेटर इलेक्ट्रिसिटी, जनरेट इलेक्ट्रिसिटी. क्वेश्चन नंबर 8 तुमच्यासाठी असेल, व्हॉट इज द यूज ऑफ टायडल एनर्जी. जनरेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी हा महत्त्वाचा रोल आहे. त्यानंतर काय आहे, एनर्जी स्टोरेज, टू स्टोअर द एनर्जी, हा एक सुद्धा यूज आहे टायडल एनर्जीचा. आता जिओथर्मल एनर्जी तुमच्यासाठी 9वा क्वेश्चन असेल, जिओथर्मल एनर्जी कुठल्या देशात जास्त प्रमाणात यूज केली जाते. तुम्ही कुठेही सर्च करा, पण ह्याचं उत्तर मला हवं आहे. जिओथर्मल एनर्जी म्हणजे काय, आपल्या जमिनीच्या खाली हीट एनर्जी दडलेली आहे, ती हीट एनर्जी वापरून काय केलं जातं, इलेक्ट्रिसिटी जनरेट केलं जातं. त्यासाठी बघा, जिओथर्मल एनर्जी इज द थर्मल एनर्जी जनरेटेड अँड स्टोअर इन द अर्थ. दिस इज द हीट ऑफ द इंटेरियर ऑफ द अर्थ प्रेझेंट ॲट व्होल्कॅनिक रिजन ऑर हॉट स्प्रिंग.
जे गरम पाण्याच्या झऱ्या असतात किंवा आतली जी हीट दडलेली आहे त्या हीटमुळं काय केलं जातं, टर्बाईन्स फिरवले जातात आणि जी एनर्जी जनरेट केली जाते त्याला जिओथर्मल एनर्जी म्हटलं जातं. इट इज युटिलाइज टू जनरेट इलेक्ट्रिसिटी. इट इज युजेस काय आहे तुमच्यासाठी क्वेश्चन नंबर 10 आहे आता. व्हॉट इज द युजेस ऑफ जिओथर्मल एनर्जी. इट इज युटिलाइज टू जनरेट इलेक्ट्रिसिटी एक आहेच. इट इज युज्ड फॉर हिटिंग द बिल्डिंग, रायझिंग द प्लांट्स, greenhouse, drying crops, heating water at fish farm and several industrial process such as pasteurizing the milk. pasteurizing the milk हे त्याचा यूज केलं जातं. आता हा बघा बायोगॅस. नेक्स्ट काय आहे आपला बायोगॅस. बायोगॅस काय करतं, द गोबर गॅस, त्यालाच दुसरं नाव काय आहे गोबर गॅस. बायोगॅसलाच दुसरं नाव काय आहे गोबर गॅस. गोबर गॅस इज अ स्मोकलेस डोमेस्टिक फ्युएल. इट कॅन बी प्रोड्युस्ड फ्रॉम कॅटल डंग. कशापासून तयार केलं जातं, कॅटल डंग अँड अदर फॉर्म ऑफ ऑर्गॅनिक मॅटर. म्हणजे गाईचं किंवा म्हशीचं शेण असतं ते टाकलं जातं. परत बघा ते गोट्यातला पालापाचोळा सुद्धा त्या बायोगॅसमध्ये टाकला जातो. सगळ्यात महत्त्वाचा कुठला वायू तयार होतो बायोगॅस. क्वेश्चन नंबर 10 आहे बघा तुमच्यासाठी. सॉरी आधीचं किती आहे क्वेश्चन नंबर 10. क्वेश्चन नंबर 11 आहे. क्वेश्चन नंबर 11 काय आहे तर बायोगॅसमध्ये कुठला गॅस जास्त जनरेट होतो. तर सगळ्यात महत्त्वाचं बायोगॅसमध्ये कुठला गॅस जनरेट होतो तर मिथेन गॅस. कुठला गॅस जनरेट होतो मिथेन गॅस. बघा मित्रांनो मी तुम्हाला लेक्चर घेत क्वेश्चन पण विचारत आहे. ते क्वेश्चन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर टाकले पाहिजे. क्वेश्चनची आन्सर टाकली पाहिजे, राईट केली पाहिजे, जेणेकरून तुमचाही अभ्यास होत जाईल. बायोगॅसमध्ये काय तयार होतो सगळ्यात महत्त्वाचं जनरेट काय होतो जास्त तर मिथेन गॅस बायोगॅसमध्ये तयार होत असतो. प्लांट विच हॅविंग द हाय कॅलोरिफिक व्हॅल्यू. हे जे युजेस काय आहेत क्वेश्चन नंबर 12. व्हॉट इज द युजेस ऑफ बायोगॅस. क्वेश्चन नंबर 12. युजेस ऑफ बायोगॅस काय आहेत, कुकिंग पर्पज ॲज वेल ॲज लाइटनिंग द आउटडोअर स्ट्रीट लॅम्प. सगळ्यात आधी यूज काय केलं जातं तर बायोगॅसचा कुकिंग पर्पजसाठी यूज केला जातो. त्यानंतर आउटडोअर लाइटिंगसाठी यूज केला जातो. आजच्या लेक्चरला आपण इथं थांबतोय. आजच्या लेक्चरला आपण टोटल 6 पार्ट बघितलेले आहेत रिन्युएबल एनर्जी सोर्सेसचे. ते कोणते कोणते आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत आणि जे क्वेश्चन विचारले आहेत ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा जेणेकरून माझंही मोटिवेशन वाढेल. आज इथं आपण थांबतोय. थँक्यू सो मच.